मोबाईल विसरतो, पाण्याची बाटली विसरतो. वालीच्या शेंगा सगळं धुवायला लागलं, माती लागली. आता तुम्हाला सांगते, त्यांचं नाव आहे मनीषा पाटील. म्हटलं झालं खायला यार, मी म्हटलं 3D झाला म्हणून बोलवलं काय. वा रे वा. पकोडे बघा, आपले पकोडे सुरुवात झाली बघा सकाळची. पक्ष्यांना खायला घालते, मगाचपासून फेऱ्या घालतायत. आजचं मिशन तुम्हाला सांगू का? हे बघा, हे आज आवरायचं आहे. पक्ष्यांचा आवाज बघा. त्यांचं खाणं संपलं ना, मगापासून घिरट्या घालतात. मी किचनमध्ये होते, आता कुणाला जेव्हा म्हणतात पहिला त्यांना खायला घाल, ते मगापासून फेऱ्या घालून घालून हैराण झाले. आता येतील. हे असं घालून ठेवलं ना का दिवसभर असतं चालू. मागच्या दारात पण टाकते. कार मिरची तिखट नाही, इथे आमच्या नाश्ता चाललाय. हा बघा उघडत बसलाय. इकडे उन्हामध्ये, थंड आहे ना वातावरण, खूप गारटा खूप आहे, खूप ऊन लागतं इथे. हे समोरची जागा चांगली आहे, ऊन चांगलं येतं. इथं कुणाला बसलाय, ह्याला मात्र थंडी वाजत नाही बघा, कसा उघडा बसलाय तो. त्याला अजिबात थंड पाण्यात मुलगा आंघोळ करतो बाई, तुम्ही विचार करा एवढ्या गारठ्यात पण. हां AC, हां AC. हे पोऱ्या, ऐकलं का रे? म्हटलं सगळं आठवणीने घे, नाही तर पाकिट विसरतो, मोबाईल विसरतो, पाण्याची बाटली विसरतो. मी जाते त्याच्या बाहेर, ऐकलं का? आठवणीने घे आणि जा. आणि हा दरवाजा खिचून घे जायच्या आधी. कैची घेऊन या. आता आपल्याला बघा भाजी काढायची. असं कुणाला म्हणजे निघाला ना, मग झालं सगळं काम आमचं. असं वाटतं झालं. सूप घेतलाय आणि चला आता काढूया. आज पालेभाजी पण काढायची. पालेभाजी म्हणजे आपला जो भोपळा आहे ना, त्याच्या पानांची भाजी मी आज करणार आहे. मला आज खायची इच्छा झाली, त्याच्यामुळे ते पण काढायचं आहे. आणि बघूया चला काय काय आहे ते. कैची घेऊन कैची येते. आणि हे बघा आमचे पेशंट पाहायला बघा, ते इन्फेक्शन झालेलं आहे. ते मला वाटतं ते जमिनीतलं किडा ते चावला असणार, त्याची थोडीशी फोडी आली. चला भाजी. हां चला, इकडनं सुरुवात करा. आता काय काय लागलं अजून काय माहिती नाही. आता बघूया, आता जाऊया तसं काढूया थोडं. पण धरलंय. काटलं आहेत का? काटलं ना, आता ते हे झालंय. आता ती वेल आहे ना, म्हणजे आलेली आहेत, पण मला वाटतं ती पावसाळीच फळ असेल ते. भाजी, फळ नाही भाजी, त्याच्यामुळे धरलेली आहे, पण जशी म्हणावी तशी तर वाढ होत नाही. हां, ते वातावरण मला वाटतं ते पावसाचं तिला हवं असेल. थंडी पण नव्हती ना. पडवळ आपले आहेत तयार झाले. ही बघा इथं काटल्याची वेल आहे, तुम्हाला मी दाखवते. ही बघा, ही काटलं आहेत धरलेली, पण हे बघा ही अशी छोटी छोटी आहेत आणि ती पिवळी होऊन ते गळून जातात. हे बघा हे असे. त्याच्यामुळे मला वाटतं हे वातावरण तिला सहन नसेल होत वेलीला, असं आम्ही असा अंदाज बांधलाय. वालीच्या शेंगा हे बघा. मेसेज झाला कोणाचा तरी. ह्या वालीच्या शेंगांची फुलं आहेत ना, मला खूप आवडतात. रंग बघा किती मस्त, असा जांभळा रंग आहे त्या फुलांचा. रंगसंगती खूप छान असते या भाजीची. पण आतल्या साईडला मला शोधावं लागतील. हे बघा अशा काढून घेते. तरी भरपूर दिला ना वालीच्या शेंगा आपल्याला, किती खाल्ल्या आम्ही. बापरे, पावसाच्या सुरुवात झालेली आहे तिथपासून आपलं चालूच आहे. बियाणे पण काय काय तयार झालं बाई. ते गिलके वाले ना, गिलकी का काढल्या. अजून आहे हो तिकडे समोर आहे, त्या साईडला बघायला पाहिजे. शोधावं लागतील. इथे हे कुठलं नवीन वेल आले ते काहीतरी समोर पण काहीतरी वेगळं दिसतंय काहीतरी. तिला फुलं आली ती बघायला बाई काय आहे ते. निघाला का? अबो दरवाजा खेचून घेतला. हां सावकाश जा. पोर निघाला माझा. पाण्याची बाटली घेतलीस काय? घेतला. थांबा एक मिनिट.
आतली जायला गेलो बोलावं इथे ठेव ना बस उप इथे त्यातलं हे काढायचं. तुम्हाला गिलकी दाखवते इथे जवळ आहे ना म्हणून तुम्हाला दाखवते. इथे तर काढली इकडची काढली वाटतं काढली कोणाच्या बाबाने. छोटीशी इथे असेल ना थांबा दाखवते. ही बघा आता ही एकदम छोटी साईज आहे. केवढ्या जाड्या होतात तुम्हाला मी दाखवते. एक जाडी झालेली अशा नुसत्या कधी कधी बघूनच आम्हाला हे होतं. आपली ना कारल्याची वेल पण छान झाल्या. ही बघा मस्त आता नवीन नवीन. हे बघा छोटंसं कारलं इथे दिसतंय तुम्हाला दाखवते मी. हे बघा छोटंसं कारलं हे चांगलं झालंय कारल्याची वेल. मस्त भरलंय. वाव भेटला ना. हा गिलकी दाखवते तुम्हाला जाडी झालेली. हे बघा ते हे कडू झालेली आहे त्याच्यामुळे आम्ही काढत नाही. पण म्हटलं बघूया बियाणं म्हणून. तर आपल्या एका ताईने ना कमेंट केली की हे तुम्ही सुकवून त्याचा काय वापर करता. तर प्लीज ताई मला सांगा तुम्ही परत. त्यांना मी रिप्लाय दिला होता त्यांचा काही मेसेज अजून आला नाही आहे. म्हणजे कसं हे मी वापरू शकते म्हणजे मला सांगा ह्याचा काय उपयोग होतो. त्या म्हणाल्या की आपण आंघोळ करताना अंग घासण्यासाठी ते वापरतात असं त्या म्हणाल्या होत्या. आता इथे ही बघा ही आपली वालपापडी असते ना ती. आता ही वालपापडी कशी जास्त नाही आहे पण मला वाटतं एक 15 तरी निघतील. ह्या बघा तयार झाल्यात. ही आता आपली नवीनच म्हणजे मागच्या वेळेला मी एकदा काढली होती पण तेव्हा ते ना कीड लागलेली होती त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवलेली नाही. पण ही आता बघा छान झाले. खत वगैरे टाकले ना मस्त तयार झाले बघा. ह्या आता काढून घेते. म्हणजे ही बघायला गेलं तर ही आपली नवीन भाजी आहे. हां भाजीच्या परिवारातली. भेंडी कमी असतील. तिघं वरती आहेत 4. तिघं वरती 2 आहेत. भेंड्यांना ना आता नवीन पालवी फुटते बघा. पानं सगळी ना नवीन आलेली आहेत. आता धरली ना का भरपूर धरला. आता किती पण नवीन पानं फुटलेत. काटलं आहेत वाटतं कुठं दिसतात बघ इथे ह्या साईडला कुठं. खाली इथे पाय नको देऊ. इथे मी लावलेलं आहे काय काय. शोधायला लागतं बारीक हे बघ अशी ना. हां सुकतात ती मला दाखवलं ना मग अशी मी धरलेली आहेत. आता बघू तर तिथं मी वालीची शेंगा आहेत. भोपळ्याची पानं काढून घेऊया. काट चल बारीक बारीक. कोवळी पाहिजेत ना तुला. हां कोवळी एकदम म्हणजे मोठी नको अशी बारीक बारीकच काढूया. हा बघ इथे फुल आहे भोपळ्याचं. हे बघ अशी वाली अशी असेल ना मीडियम काढतो. ह्याची भाजी खूप छान लागते. खूप मस्त भाजी लागते भोपळ्याच्या पानांची. जरा स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची पण कारण किडे वगैरे पण असतात पानांच्या मागे. बघून घ्यायची जरा. भाजी एक नंबर लागते. भोपळा नाही धरलाय पण पालेभाजी तर खायला मिळते भोपळ्याची. काय माहीत नाही भोपळा धरतच नाही. येतात निघळतात. तरी आपण आम्ही वेळ ठेवले म्हणजे जाऊ दे येईल तेव्हा येईल. वाळूवरती किती आहेत काटक्या. वाळूवरती नाही खडीवरती. तुम्हाला आता भाजी दाखवते हा मस्तपैकी आजची. ह्या बघा ह्या आपल्या वालीच्या शेंगा सगळं धुवायला लागलं माती लागली. ह्या टबमध्ये भोपळ्याची पानं आता ह्यातच सगळं टाकते मी. छान अशी ताजी वालीच्या शेंगा ना अजून आहेत पण बारीक बारीक होत्या ना म्हणून काढला नाही मी. हे बाई शिराळी कारल्याची वेळ आता छान झालेली आहे आपली. आता धरेल ती हळूहळू. भेंडी बघा 4च निघाली कारण भेंड्यांची पानं ना आपण कटिंग केलेली ना ते आत्ताशी येत आहेत. हे पण धुवायला पाहिजे माती लागले सगळं. 4 गिलक्या निघाल्या आहेत. कोण मेसेज करतं सारखं का मेसेज येतात. आणि पडवळ हे बघा पापडी एवढीशीच निघाले. कपडे भिजवायचे काम काय कमी असतात. दिवसभर आपलं चालू असतं काम. हे काम संपलं का दुसरं तयार असतं. काकी ना तुला मी बोलली तर खरं आज संध्याकाळी जाऊया आपण. ते हे घेऊन येऊया ना तो टेबल आहे ना तो जाऊन घेऊन येऊया आणि टेबलाच्या आतून कपडे ओढ काय थोडेसे. हां
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. चहा तुम्हाला दाखवलं ना, पिते एनर्जी. आता हे काम व्हायला मला वाटतं 1 तास आरामात जाईल, कारण भरपूर खडी उरलेली आहे. आणि थोडीशी खडी की नाही इथे टाकीन दरवाजा इथे, हे पण सगळं उचलायचं आहे. आज मी तुमच्याशी एक छानशी रेसिपी शेअर करणार आहे. मागच्या मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी तुम्हाला दाखवली होती, मी तयार केलेली रेसिपी नाही दाखवलेली पण दाखवलं होतं. तर तुमच्या बऱ्याच सगळ्यांच्या कमेंट आल्या की ताई आम्हाला दाखवा म्हणून. चिकन पकोड्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मॅरिनेशन त्यात सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस असते, त्याच्यामुळे जितकं शक्य होईल ना तितकं मॅरिनेशन करून ठेवायचं. जर का कोणाला वेळ नसेल तर निदान अर्धा तास तरी मॅरिनेशन करून ठेवायचं. खूप टेस्टी लागतात आणि छान आणि असे भरपूर बनतात. कमी पैशामध्ये हे घरामध्ये खूप छान बनतात. कुणालचे म्हणजे आंघोळ वगैरे झाले करून, पण ते आता बोलले मी पण येतो मदतीला. मी करत होते ना, मग त्यांना दया आली माझ्यावरती की तू कशाला एकटी उचलते. मी पण आलो. पाणी तापलेलं ना चुलीवरती, माझं पण पाणी बघा आता उकळून गेलं आहे. त्यांना आता सांगितलं जरा उतरवून ठेवा. हां, ते जरा ओतून ठेव ना बालदीमध्ये. पाणी कसं पटापट तापतं. बोला ते टोप कसं छोटा आहे ना, 1 कळशीचा आहे. मला घ्यायचा आहे, मोठा टोप घेणार आहे मी. बंब पण मी घेणार आहे बघा, आज न उद्या मी बंब पण घेणार. मला अशी ना खूप अशी इच्छा आहे. मागे एका व्हिडिओमध्ये मला कमेंट आलेली की ताई बंब कशाला घेत आहे, कोकणामध्ये बंब घेत नाही. पण आवड असते की नाही, मी लहानपणापासून की नाही बघितलेलं आहे. मी मुंबईला राहायची ना, तर आमच्या शेजारी ना अशी एक फॅमिली होती. म्हणजे पूर्ण त्या एरियामध्ये बंब फक्त त्यांच्या घरीच, आणि ते असे बाहेर ठेवायचे बंब आणि पाणी वगैरे गरम करायचं थंडीतनं वगैरे. ते बघायला ना खूप छान वाटायचं. तांब्याचा बघा बंब येतो ते. तशी एक मनामध्ये अशी इच्छा होती की ना आपल्याला पाहिजे म्हणून. तर मी घेईन, मी आज न उद्या घेणार ती वस्तू. कोल्हापूरला जावं लागेल. मला कमेंट पण आल्या तर मागे की ताई कोल्हापूरमध्ये मिळतं म्हणून. मागच्या वेळेस बघा मी कोल्हापूरमध्ये गेलेली ना, तुमच्याशी बघा शेअर केलं. नवरात्रीमध्ये बघा मी गेलेली, तेव्हा मी चौकशी केली होती. पण मला असं म्हणजे वेळ माझ्याकडे त्यावेळेस खूप कमी होता, त्याच्यामुळे मग घाईघाईमध्ये मी आली. कारण 1 डे पिकनिक होती आमची. पिकनिक म्हणजे खरेदी करायला गेलेली डीमार्टमध्ये आणि देवीच्या मंदिरात पाया पडायला. त्याच्यामुळे वेळ कमी असल्यामुळे मला काही फिरायला मिळालं नाही. पण आता ह्याच्या पुढे जर जाणं वगैरे झालं ना, तर म्हणजे व्यवस्थित सगळं मी ना फिरून आणि सगळं चेक करून मी घेऊनच येणार होता. तशी मी तयारी सगळी चालू केलेली आहे. माझं कसं आयत्या वेळ नसतं, मी सगळी अगोदर तयारी करते आणि मगच पुढे पाऊल टाकते. ही माझी सवय आहे. स्वभावच म्हणा की काही पण करायचं असेल ना, अगोदर पूर्वतयारी करायची आणि मगच पाऊल टाकायचं. तर त्या पद्धतीनेच सगळं आमचं नियोजन असतं. तर चला आता चहा पिऊन घेते. खूप बडबड केली मी आणि आपल्या कामाला सुरुवात करते. अच्छा सॉरी, मी एक गोष्ट माझ्या लक्षात आली. आपल्या एक ताई आहेत, व्ह्युअर्स आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत, ज्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनी मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली की ताई माझा की नाही 18 तारखेला वाढदिवस आहे, तर मला तुम्ही हाय करा किंवा विश करा असं. तर त्यांचं नाव मी तुम्हाला सांगते. त्यांचं नाव आहे मनीषा पाटील. मनीषा ताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. देव तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो, ही माझी प्रार्थना देवाकडे. आणि आजचा दिवस छान असा मजेत तुम्हाला घालवलं असेल, कारण हा व्हिडिओ येईपर्यंत रात्र होईल, दिवस बघा निघून जाईल. तरी पण उशिरा का होईना, पण माझ्याकडून तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आता आपल्या कामाला सुरुवात करूया आणि जे काय आहे ते आटपते आणि तुम्हाला मग रेसिपी मी दाखवते. आणि अजून एक गोष्ट, मी ना म्हणजे थांबून मला सगळ्या गोष्टी आठवतात ना, म्हणून मी तुम्हाला संपलं म्हणून त्याने पुन्हा सुरुवात करते. आज असं माझ्या मनामध्ये विचारते. चूल बघा मी काढलेली आहे ना, आज आपण चुलीवरती काहीतरी बनवायचं असं माझी इच्छा होते आहे. तर बघूया, जर का चूल मी पेटवली तर दाखवीन तुम्हाला. आणि मागे सगळं मी ना स्वच्छ करून घेतलं आहे, म्हणजे झाडू वगैरे सगळं काढून झालं मागच्या पडवीमध्ये. त्याच्यामुळे छान वाटतं. आता 2-4 दिवस काय ना इतकी वाळू असायची ना, ती निघते ना पाणी टाकून त्याच्यामुळे मग झाडू काढायला काही मिळायची नाही. काल संध्याकाळी काढली, आता काढली. आता मस्त असा खळा आरामात असं छान झालं बसायला वगैरे. इकडेच खाली टाकी तर नको काय करू. नाही, मी लाईन केलंय, म्हणजे एवढी टाकायला लाईन केलं. नाही इथे पण करायचं. कुठल्या साईडला? पुढची साईड आणि ही साईड पहिला करू. बॅक साईडला नाही झाली चालेल.
बसायला जागा झाली पाहिजे. एकदा फिरवत बसायला झालं ना. मिक्स करतोय म्हणजे ते सर्व झालं बघा. मला किती 1 तास गेला. आता जरा ब्रेक चाललाय. ब्रेक म्हणजे झालाय पूर्ण कंप्लीट झालं. मग अशी एक 10 मिनिटाचा ब्रेक घेतला होता आम्ही. मला पण हवं पाणी पितायत. आणि ही लस्सी काल कुणालच्या बाबा घेऊन आलेले. आता गरज आहे. एनर्जी गेली डाऊन झाली एनर्जी. भरपूर केला आम्ही काम. खडी माहिती काय केलं आम्ही घराच्या 4 बाजून ती खडी टाकली. फक्त ती एक बाजू फक्त राहिले. कारण पुढे जाऊन आहे ना आम्हाला कोबा करायचा विचार आहे. आणि त्याच दिशेने आम्ही असं विचार करून खडी इथे टाकली. अर्धी खडी तिकडे नेऊन टाकली. पुढे जाऊन आपल्याला बरं पडेल. आता हे बघा हे सगळं झालं आहे स्वच्छ इकडचं. फक्त त्या जाळ्या आहेत ना त्या आता एक साईडला जरा सुकायला ठेवल्यात त्या उन्हामध्ये. आणि मग ठेवणार जागेवरती. झालं बाबा सगळी घाण आटपली ना. हात चांगला आहे. हां मी धुतले हात मातीचे. काठ खोलून हवे. जरा पाणी पिते. तुम्हाला आज चिकन पकोड्याची रेसिपी दाखवते. दुपारची वेळ आहे. 2 वाजले दुपारचे. म्हणजे आता मी मॅरिनेशन करून ठेवणार आणि संध्याकाळी करणार. म्हणजे जास्त वेळ ते मुरेल ना मग अजून टेस्टी लागेल. जर का वेळ कमी असेल तर अर्धा तास तरी मॅरिनेशन करून ठेवायचं. छान बनतं. हे बघा हे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलंय. यात आहे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. आपलं तिखट मसाला हळद आणि मीठ सगळं हे सगळ्यात आधी आलं लसूण म्हणजे जवळजवळ 2 चमचे बघा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची. थोडीशी हळद टाकायची. थोडंसं तिखट मसाला. आता मिरची टाकली ना म्हणून जरा कमी टाकते. आणि आता आपल्या गरजेनुसार मीठ टाकायचं. आणि चांगलं असं मिक्स करून लावून ठेवून द्यायचं छानपैकी असं. आता हे मी मिक्स करून झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार. हे बघा असं छान असं मिक्स करून झालं आहे. आता हे झाकून मी ना फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि आत्ता रात्रीची वेळ आहे. वाजलेत 8. संध्याकाळी मी हे करणार होती पण आज माझा पुरा दिवस इतका बिझी होता ना त्याच्यामुळे मग राहिलं. आणि आत्ता मी करायला घेतले. जेवण माझं अर्धं बाकी आहे. अर्धं केलं. आणि साहित्य तुम्हाला सांगते. तांदळाचं पीठ मी वापरते ते तुम्हाला मी सांगते. तांदळाचं पीठ टाकते मी. गव्हाचं पीठ मैद्याऐवजी गव्हाचं पीठ टाकते. आणि हे 2 पीठ वापरून पण एकदम छान असे पकोडे आपले तयार होतात. आणि परत चायनीजचे सॉस बघा असतात. सोया सॉस आहे. परत चिली सॉस आणि विनेगर. थोडीशी शेजवान चटणी आपल्या घरात असेल तर टाकायची. नसेल तरी पण चालतं. आलं लसूण आणि मिरची हे तुम्ही छान असं मॅरिनेशन करून ठेवलात ना चिकनला इतकं टेस्टी लागतं ना. ह्या सॉसची पण गरज नसते. म्हणजे एक अनुभव म्हणून तुमच्याशी मी शेअर करते. म्हणजे मी ह्या पद्धतीनेच करते. आता माझ्याकडे सॉसेस आहेत म्हणून मग मी ते टाकणार आहे. सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. म्हटलं झालं खायला यार. मी म्हटलं 3D झाला म्हणून बोलवलं काय. वा रे वा. आज दिवसभर आम्हाला वेळ नाही. इतकी बिझी आहे ना आज दिवसभर मला असं श्वास घ्यायला पोचत नाही असं म्हणायला लागले. इतका टाइम बिझी. आता मी सगळं रेडी करून देते. तळायचं काम करणार काय. करतो मला काय काय मोठं काम करायचं करतो तळतो. बरं झालं चला. मग मी तुम्हाला रेडी करून देते. कुणाची बाबा तुम्हाला तळून दाखवते. थोडं माझं एक काम हलकं होईल. आता हे बघा आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन. त्यात मी टाकते आता चिली सॉस. 1 चमचा सोया सॉस. अर्धा चमचा विनेगर. आता ही थोडीशी शेजवान चटणी टाकते मी. म्हणजे समजा ना 1 चमचा. थोडंसं जरा चायनीज टच येतो ना मग छान वाटतं खायला. मुलांना आवडतं. आता हे 2 चमचे गव्हाचं पीठ टाकते. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ. आणि छान असे सॉफ्ट होतात. तांदळाने असे छान असे क्रिस्पी होतात. हे बघा हे तांदळाचं पीठ आहे. आता हे मला गरज लागेल ना तसं मी ॲड करत जाते ह्याच्यामध्ये. थोडंसं मीठ टाकते. आता मीठ सॉसमध्ये बघा मीठ असतं. परत चिकनमध्ये मॅरिनेशनला पण आपण मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे पीठ टाकलंय ना त्याच्या अंदाजानेच मी मीठ टाकते. आता हे चांगलं असं मिक्स करून घेते. आणि म्हणजे आपल्याला मग पिठाचा अंदाज येईल की पीठ लागेल की नाही. आणि जर का लागलं तर थोडंसं पीठ टाकायचं.
आणि थोडंसं नावाला फक्त पाणी टाकायचं, असं वाटलं गरज वाटली तर, नाही तर काय अशी गरज नाही आहे. हे बघा छान असं बघा मिक्स झालंय. आणि पीठ बघा असं एकदम पातळ पण नाही आहे आणि एकदम घट्ट पण नाही. बघा असं हे पीठ पाहिजे. आता पटापट आपण तळायला घेऊया. हे बघा तेल आपलं झालंय गरम. आता हे एक एक असे ना मी सोडते. तुम्हाला मी जरासे तळून दाखवते थोडेसे, आणि बाकीचे कुणाचे बाबा तळणार आहेत. किती बाकी अजून? एक टायमाला होईल ना? हे बघा इथे तळायचं काम चाललंय. आणि हे बघा आपले छान असे तळून झालेले पकोडे. बघा आपले पकोडे. आणि ही पकोड्यासोबत गेले कोथिंबीरची चटणी. तर ही जी चटणी आहे ना ह्या पकोड्यासोबत खूप छान लागते. म्हणजे शेजवान चटणीपेक्षा ही एकदम बेस्ट चटणी आहे. काढू ना. आता मी एवढं जेवण केलंय पण मला वाटत नाही लोक जेवतील. हे बघा टॅमॅटो सार केलंय आणि भातच केलाय. टॅमॅटो सार आणि भात असं हे मला नाटकं चालत आमच्याकडे खरं म्हटलं तर. आता ऑफ कॅमेरा सगळं चाललं होतं. जेवायला नको आम्हाला, जेवण कशाला बनवलं असं सगळं चाललं होतं बोलणं. खाऊन बघा कसे झाले क्रिस्पी. हे बघा हे असे आपले छान असे कोथिंबीर त्यासोबत हे असे पकोडे. चटणी कोथिंबीर नाही चटणी. पुराला घ्यायचं रे, पुराला पण भात नाही वाढले. आणि आता एक 10 मिनिटानंतर बघा पकोड्यांची डिश बघा खाली झालेली आहे. जेवण बघा, जेवण सगळं तसंच राहिलेलं आहे, कोणीच नाही खाल्लेलं आहे. चटणी पण संपलेली आहे अर्धी. हा पण बोका आहे ना, आज जास्त जेवलेलं नाही आज. म्हणजे सांगायची तुम्हाला आता गरजच नाहीये, सगळं संपलेलं आहे. नाही छान झालं तर एकदम मस्त टेस्टी झाले पकोडे. आणि असं पकोड्यावर असले का जेवण बघा कोण खातंय. खरं म्हटलं तर मी जेवण मी नव्हती करणार, पण म्हटलं परत जेवढा टाइम दिला परत ह्यांनी म्हटलं जेवायला मागितलं मग काय देणार मी, त्याच्यामुळे म्हटलं बनवते. थोडंच खाल्लं दोघांनी, पण पकोडे मात्र एकदम टेस्टी झाले. चटणी पण एकदम छान असे झाले. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का व्हिडिओ आजचा आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप